नमस्कार मंडळी. माझं नाव कुणाल कदम. नवीन गाडी घेतली. नवीन गाडी घेतल्यानंतर पेंट प्रोटेक्शनसाठी PPF करायचं ठरवलं. मार्केटमध्ये भरपूर सारे PPF बघितले, पण कॉस्टिंग वाईज परवडत नव्हतं. शॅलम कॉर्सला भेट दिली आणि तिकडे आपल्या बजेट फ्रेंडली आणि योग्य दरात आपल्याला PPFचं डेमोही भेटला आणि योग्य दरही भेटला. त्यामुळे आणि अ, काम आता बघितल्यानंतर योग्य फिनिश आणि गाडीवर चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. तर एकदा मार्केटमध्ये सगळीकडे बघा, पण एकदा शालम कारला वाशीला भेट द्या. शालम कारमध्ये मिस्टर सागर शिंदे यांना आम्ही भेटलो. एकदम जेन्युइन पर्सन वाटले आम्हाला ते. त्यामुळे आम्ही आमची कार इथेच देण्याचं ठरवलं आणि काम अतिशय सुंदर झालेलं आहे. थँक्यू सागर.